नमस्कार, मी रुशाली यादव सारंग। जॉब माझाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत नोकरीच्या संधी कुठे आहेत आणि कसं अप्लाय करायचं याबद्दल सविस्तर माहिती पोहोचवत असतो। खासगी क्षेत्र असो वा सरकारी नोकरी, फ्रेशर्स असो वा अनुभवी, तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्ही कुठे अप्लाय करू शकता याची माहिती देण्याचा आमचा हा एक प्रयत्न। बेरोजगारीच्या समस्येतून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी एबीपी माझाचं हे खास सेगमेंट जॉब माझा। आज आपण सुरुवात करतोय ईएसआयसी म्हणजेच कर्मचारी राज्य विमा निगम या ठिकाणी होणाऱ्या भरती प्रक्रियेपासून। या ठिकाणी एकूण जागा आहेत 6552 आणि यातली पहिली पोस्ट आहे ती म्हणजे क्लार्क अप्पर डिव्हिजनल क्लार्क हवेत। एकूण जागा याच्या ठिकाणी आहेत 6306। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, पदवीधर आणि संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे। वळूयात पुढे। यातली दुसरी पोस्ट आहे ती म्हणजे स्टेनोग्राफरची। यासाठीच्या एकूण जागा आहेत 246। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे 12वी पास। वयोमर्यादा आवश्यक आहे 18 ते 27 वर्ष। तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे। अधिकृत वेबसाईट आहे esi.nic.in। अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2021। तेव्हा ही संधी सोडू नका। वळूयात पुढे। सारस्वत बँकेमध्ये भरती होतीये। पोस्ट आहे कनिष्ठ अधिकारी मार्केटिंग आणि ऑपरेशनसाठी हवेत। एकूण जागा आहेत 150 म्हणजे 150 जागा। शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे 60% गुणांसह पदवीधर, वाणिज्य किंवा विज्ञान किंवा व्यवस्थापन अभ्यास किंवा 50% गुणांसह वाणिज्य किंवा विज्ञान किंवा व्यवस्थापन अभ्यास पदव्युत्तर पदवी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता। वयोमर्यादा आवश्यक आहे 21 ते 27 वर्ष। नोकरीचं ठिकाण आहे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात। लक्षात घ्या, तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज करणार त्या राज्याचं अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य आहे। ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे। अधिकृत वेबसाईट आहे www.saraswatbank.com। या वेबसाईटवर गेल्यावर करिअर्सवर क्लिक करा। त्यात ॲडव्हर्टाइजमेंट फॉर द पोस्ट ऑफ ज्युनियर ऑफिसर 2021 यावर क्लिक करा। ॲडव्हर्टाइजमेंटवर क्लिक केल्यावर तुम्हाला विस्ताराने माहिती मिळेल। अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 19 मार्च 2021। तर अशा आहेत या नोकरीच्या संधी। आता वेळ झाली इथेच थांबण्याची। उद्या पुन्हा भेटूयात याच वेळेला जॉबच्या नव्या संधी घेऊन। नमस्कार। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।